हरे कृष्णा. हांगाशिले सकट समाज बांधवांक भगत पुराण कोंकणी तर्फेनी सकनाक हार्दिक स्वागत आसा. आज आमगेले वर्चुअल कार्तिक मासाचे दामोदर आरती फर्स्टचे इनॉग्रल फंक्शन आमगेले प्रति वर्ष आम्ही करता ती तशी हे वर्ष वरे घडचर करूया म्हणून तशी आम्ही फर्स्ट जे सूर करूया मंगलाचरण तुकुनु. तो मंगलाचरण स्टार्ट करता हांव. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाखया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णस्य चैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणा ललिता श्रीविशाखान्वितांश्च. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिसिद्धान्त सरस्वतीति नामिने. श्रीवार्षभानवी देवी दयिताय कृपादये कृष्णसम्बन्धविज्ञानदायिने प्रभवे नमः. माधुर्योज्ज्वलप्रेमाढ्य श्रीरूपानुगभक्तिदा श्रीगौरकरुणाशक्ति विग्रहाय नमोस्तुते. नमस्ते गौरवाणी श्री मूर्तये दीनतारिणे रूपानुग विरुद्धाप सिद्धान्तध्वान्तहारिणे. नमो गौरकिशोराय साक्षाद् वैराग्यमूर्तये विप्रलम्ब रसाम्बोधे पादाम्बुजाय ते नमः. नमो भक्ति विनोदाय सच्चिदानन्दनामिने गौरशक्ति स्वरूपाय रूपानुगवराय ते. गौरविर्भावभूमिस्त्वं निर्देष्ट सज्जनप्रियः वैष्णव सार्वभौम श्री जगन्नाथाय ते नमः. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो महावदन्याय कृष्णप्रेमप्रदायते कृष्णाय कृष्णचैतन्य नाम्ने गौरत्विषे नमः. पंचतत्वात्मकं कृष्णं भक्तरूपस्वरूपकं भक्तावतारं भक्ताख्यं नमामि भक्तशक्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्ता राधाकान्ता नमोस्तुते. जयतां सुरतौ पंगोर्मम मन्दमतिर्गति सर्वस्व पदाम्भोजौ राधामदनमोहनौ दिव्यावृन्दावरण्य कल्पद्रुमदः श्रीमद्रत्नागारसिंहासनस्थौ श्रीमद् राधाशीलगोविन्ददेव्यौ प्रेष्ठालिभिः सेव्यमानौ स्मरामि. श्रीमन्रासरसारम्भी वंशवटतटस्थितः कृष्णन् वेणु स्मरेन् गोपीनाथ श्रिये श्रुतः. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुस्तुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. वापस तुम सक्कट समज बांधवांक वेलकम करता. आज आमगेले फर्स्ट
हे कसं दामोदर महिन्याचे ಫಸ್ಟ್ 18 ತಾರೀಕು ಅಕ್ಟೋಬರ್ ತನಕ 15 ನವೆಂಬರ್ पासूनच ह्या पटी दामोदर मंत प्रति दिवस तुम्ही तुपाचे दिव देवा जळया भारी खुश जाता देवाक आणि ह्या प्युअरेस्ट ऑफ द प्युअरेस्ट म्हणता ती आणि कृष्णाले व्हेरी फेवरेट म्हणता ती आणि कृष्ण भक्त वात्सल्य हे आणि म्हणता तू कसं नाही व्रत स्मॉल करलेले व्रत ताजे रिझल्ट भारी चड असता म्हणून सांगता ती सो तशी जावन आता मी मुखारसूनच्या आमकां हाजी इनॉगरल स्पीच दिवचेक आणि आमकां आशीर्वचन दिवचेक आमगेल मध्य आसा ती होस्ट सॉरी आमगेल मध्य आज आसा ती हिस ग्रेस विश्वंभर प्रभुजी विश्वंभर प्रभु तुमकां पूर चिरपरिचिता सांगील विशयनी संजय म्हणून सांगल्यारी आनी इस्कॉनाक जॉइन जाली 1919 तुमकां तेन्ना इस्कॉन कृष्ण कॉन्शियसनेस म्हळ्यार कसं म्हणून वरे गोत्त अशें त्या टायमार तांणी जॉइन जाली ती आनी 93 इनिशिएशन जाल्लें 95 तांकां ब्राह्मणिकल इनिशिएशन वर जाल्लें आनी आमगेलें हिस होली देश जगन्नाथ स्वामी राधानाथ स्वामी महाराज जालें डिसेपल दान आसा ती आनी हांगेल वायफ तुमकां व्रजगोपी माताजी म्हळ्यार मोहिनी शानबाग तांणी प्रतिपटी तुमकां येवन लेक्चर दिता ती आनी आमगेले संडे सत्संगांतू केन्नाची आनी दोगां जाण व्हेरी इम्पॉर्टंट रोल आसा आनी ते आमगेले विप्रसुदामा प्रभू क्लास घेता ताजी म्हाका हांगेल रोल बरती हॉड आसा प्रभू तुमकां हार्दिक दोन स्वागत करता भगवत पुराण कोंकणी तुकून प्लीज येवन आमकां एक आशीर्वाद दिया हे म्हयनो भारी गरजेर आमी दामोदरालें आरती करुया सगळ्यांक तांगेलो आशीर्वाद मेळो म्हणून हांव रिक्वेस्ट करता पांचकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः हरे कृष्ण प्रभु दंडवत प्रणाम हरे कृष्ण समस्त वैष्णव बांधवांका म्हाका साक्षात नमस्कार मागील म्हाका स्वागत केल्याक हे कार्तिक महिन्या बद्दल थोडे चर्चा करच्या खातीर तुमगेल फार आभार व्यक्त करता थोडे म्हाका अवसर मेळटा आसा काल तरी उलोवच्या खातीर म्हागेल शुद्धीकरण खातीर तुमगेल बी शुद्धीकरण खातीर तर हरे कृष्ण हांव सुरू करता कार्तिक महिना आम्ही पळयताचे कार्तिक महिना प्रत्येक वर्ष आम्ही स्वागत करताचे आणि हे महिने आले की आमगेल मनात एक फार खुशी जाता एकदम आनंद जाता आनंद एक अनुभव जाता आमकां आणि पळयताच की हे पुरा पिरियड आसा आमगेले जुलय नंतर इतली फेस्टिवल्स येतील उरताचे झुलन यात्रा येता आणि कसले नवरात्री येता दसरा येता आणि कितले वटू हे ऑक्टोबर नोव्हेंबर इतले फेस्टिवल्स गोवर्धन पूजा गोपाष्टमी गोष्ठाष्टमी आणि अशे वटू सांचन फेस्टिवल्स आणि यात्रा बी उरता आमगेले राधा गोपीनाथ मंदिराची यात्रा बी उरता सुमार लोक यात्रा वताचे तर हे जुलय नंतर इतली मूड पुरा व्हटलोकल चेंज जाता तशी म्हणच्या गेल्यार की आम्ही कृष्ण मना भितर आसाचे आम्ही कृष्ण मना प्रॅक्टिस करता आसाचे आमी आम खंयचे बी दिवस विंगड आमकां दिसना आमकां वटू दीस आमगेले एक्का मणकी उरता तसले की आमी दिवस कशी सुरवात करताचे आमी देवाल नांव जप करून सुरवात करताचे आमी सद्दां नांव सकाळी बेगी उठून आमी देवाल नांव जप करताचे आणि त्यांनी दिवसाचे प्रारंभ कशी करताचे देवाल नाव घेऊन प्रारंभ करताचे आमी दिवस आमी तशी बरे वचका म्हणून तशी भावना उरता म्हणून तर आमकां पण वेगवेगळे अवसर मेळटा आमकां आणि आमगेली भावना आणि वाडीवच्या खातीर आणि बरे करच्या खातीर ते कार्तिक महिना एक अनेक अवसर आसा की आमगे भावना आमगेल वाडीच्या खातीर कृष्ण मोहना प्रती आमगेले आकर्षण वाडच्या खातीर देवाल नाव प्रती आणि आकर्षण वाडच्या खातीर भक्ती भितर आणि प्रगती करच्याक आणि रुची वाडच्या खातीर आणि भक्तां प्रती प्रेम वाडच्याक आणि भागवतनामांनी आयकुच्या खातीर सुमार आणि रुची वाडच्या खातीर वट्टू तरेकेन आमगेले भक्तीचे वट्टू मार्गाचे वट्टू आस्पेक्ट एक्चुअली ताचे भितर रुची वाडच्या खातीर हे आमकां अवसर मेळटा आसा तर हे आमी अवसर एक्चुअली फूल एडवांटेज घेवका आमी हे कार्तिक महिना आयले म्हणून तर हे कार्तिक महिना प्रत्येक वर्स येता आमी वेट करताच की कार्तिक महिना येतले
आणि कसं कसं प्रिपरेशन करता जशी आता म्हणतात की आमचे यात्रा वच्चे असल्याला प्रिपरेशन सुमार करताच आम्ही की आता कसं कसं घेवपा कल कशी ते वचून कशी मूड उरता आम्ही ते यात्रा गेली की नाही अशी आम्ही पैसे आम्ही दुड्ड खर्चून अशी वच्चे ताचे काय अर्थ नाची पण ते वचून फुल ऍडव्हान्टेज घेवचे भक्ताल असोसिएशन आणि महाराजा एक्चुअली या लेक्चर आणि तीर्थस्थळात वचून ते मूड डेव्हलप करचे आणि सुमार वेळ आम्ही उरन दिवस उरनात यात्रा वचून वापस आम्ही कामात लागता आम्ही वी टू कम बॅक टू अवर स्क्वेअर वन वेर आम्ही कामात उरताच्या घर घर बिझी उरतात पुरा पण ते मूड डेव्हलप करना आम्ही वापस आयला नाही तातूंत आम्ही आनीक एकदम विकसित जाताच आम्ही आमगेल भावना भितर आमगेल विकसित जाता म्हणून तशी आम्ही शिकताच की हे कार्तिक महिना एक पळोवच्या गेल्यार एक सगळ्यात ऑस्पिशियस मंथ सेक्रेड मंथ हे पूर्ण वर्सा भितर आणि हे स्पेशली हे महिना आसा ताका दामोदर मंथ म्हणटाच हे खास करून डेडिकेटेड कोणाक लॉर्ड विष्णू अँड कृष्णाक डेडिकेट जाते मंथ तर ते मंथाक स्पेशली दामोदर मंथ म्हणून म्हणटाच आणि हे म्हणतात आम्ही जास्तीने आध्यात्मिक कार्या भितर एनर्जी लायताच आम्ही एक पूर्ण आमगे वेळ आणि एनर्जी पुरा आध्यात्मिक कार्य भितर लायताच तर आध्यात्मिक कार्य कसं लागे जसे आम्ही एक तीर्थस्थानात वचून आम्ही जितली माळ जप कर जितली आम्ही आध्यात्मिक कार्य करता माळ जप करताच आम्ही कथा करताच आम्ही तितली ताजीने मल्टिपल टाइम्स आमकां बेनिफिट मेळटा तशी नाही कार्तिक महिन्या भितर आम्ही जितले आम्ही आध्यात्मिक कार्य करताच आम्ही ताजे की मल्टिपल टाइम्स बेनिफिट मेळटा आमकां आनी हे कार्तिक महिन्या भितर आम्ही खंयची एक भक्तीची खंयची बी आस्पेक्ट आम्ही ने सुरवात केल्यार हे जीवनभर आम्ही कंटिन्यू करती उरताच हे आमी सांगेल आसा आणि हे म्हणता भितर एक उत्तरायणच्यान दक्षिणायन पण वते अशी प्युरिफिकेशन जात म्हणून तशी म्हणटा की कृष्ण म्हणटा की वटू प्लांट्सा भितर वटू प्लांट्स आसा तातूंत भितर तुळशी सेक्रेड प्लांट म्हणटात आणि वटू एक द्वारका आणि वटू होली प्लेस भितर द्वारका इज मोर डियर आणि वटू दिवसा भितर एकादशी एक प्रिय आसा भगवत देवाक आणि तांणी म्हणटात की ने वटू महिन्या भितर कार्तिक मंथ इज व्हेरी डियर म्हाका खूप प्रिय आसा म्हणून तर कार्तिक महिना आम्ही एकादशी कसं आम्ही पालन करताचे एकादशी का पालन एखाद्या ग्रेन्स खायनाच्या कसं की ते देवाक ने फार प्रिय आसा म्हणून व्हेरी डियर टू कृष्णा आम्ही ते खाले पाप जशी आहात म्हणून तशीच कार्तिक महिना ऑल्सो एक डियर आसा एक प्रीती आसा एकदम प्रिय आसा एकदम देवाक आणि ते कार्तिक महिन्यामध्ये अध्यात्म कार्य दिसती केले आम्ही देवाक आणि आम्ही लागी वताचे आम्ही आणि आमगे भक्ती वाढतो म्हणून तर ह्या महिन्या भितर आम्ही आमगे मूड कसं डेव्हलप करता ते आम्ही थोडा वेळ चर्चा करूया आणि आणि ह्या महिन्या भितर आमकां म्हणटात की ने आम्ही जितली जास्ती आध्यात्मिक कसल बी अंग आम्ही ने प्रॅक्टिस करताच त्या आम्ही आनीक इंटेन्सिटीन वाडिल्यार ने आमगेल ने भक्ती आमगी आणि ग्रो जात म्हणून तर हे म्हणता हे कार्तिक महिन्या भितर सगळ्यात पहिला सकाळी आम्ही उठून न्हाताच आम्ही आणि सकाळी उठून आम्ही जसे म्हणतात की ने एक वटू पिलग्रिमेज वटू आध्यात्मिक जाग आसा होली प्लेसेस ते वचून आईल म्हणून जाता म्हणून सगळ्यात वचून आम्ही न्हाताच्या त्या टायमा आम्ही देवाला नाव घेऊन उडगास करून न्हातीर उरताच्या वटू कार्य सकाळी तयारी करताच आम्ही की नाव आमकां जप बशे आसा म्हणून कळ्ळें आणि त्या वटू तयारी करून आम्ही दिवस आम्ही प्रारंभ करताच तर ह्या महिन्या भितर कोण बी घी लॅम्प घियाचे लॅम्प कोण देवाक ऑफर करताच तर तो व्यक्तीने पूर्ण तरीकेन पापान मुक्त जाता कसल बी पाप केल्यार पुरा मुक्त जात म्हणल्यार तर हे वर्सा हे महिन्यात प्रत्येक दिवस आम्ही ने वेळ काढणं घी लॅम्प ऑफर करता देवाक देवने सोल्ड म्हणजे ही गेट सोल्ड आउट विकून वता आमकां की ने देवातली प्रेम एक्चुअली येता की ने हो व्यक्ती म्हाका ऑफर करता म्हणून तर देव आमगेल भितर भक्ती आणि जागृत जात म्हणून इतले वडू पाप आमगेल नाश जाता फक्त घी लॅम्प ऑफर करणं आणि म्हणतात की ने इवन ब्राह्मणाक एक्चुअली कोणे याची मारले उरल्यार त्या बी पाप वत म्हणून तुला हे केल्यार
तर आम्ही फक्त पॉइंट टू पॉइंट थोडे एक 2-3 मिनिट डिस्कस करूया आम्ही की कसं कसं आम्ही मूड कशी मूड डेव्हलप करता म्हणून. सगळ्यात पहिलं कळलंय आम्ही चॅन्टिंग करताच जप करताच आम्ही जितली बरेकदा आम्ही जपा करता प्रयत्न करताच आणि थोडी इंटेन्सिटी वाढील्यार हे म्हणता थोडे आणि फोकस करून आम्ही जप केल्यार आमगे भक्ती वाढून येता आणि प्लस वेळ असल्याने आम्ही थोडे एक्स्ट्रा राउंड्स बी करता आम्ही एक्स्ट्रा माळ बी केल्यार ने आमगेले हरिनामा प्रती रुची वाढता. बाकी दिवस अशी नाही की बाकी रुची वाढणार आम्ही एक्स्ट्रा राउंड केल्यार पण हे अवसर मेळटा कार्तिक महिने भितर ऑस्पिशियस एकदम ऑस्पिशियस आहे. जशें आमी कळलें आमी केन्ना वृंदावन आनी होली प्लेस वताचे आमी फूल एडवांटेज घेतात न्ही आमी की अरे एवरी टाइम आमी येनाच हांगा प्रत्येक वेळी येनाच आमी हांगा तर प्रत्येक वेळा आता आयल्यात न्ही आमी अवसर पूर्ण घ्याव्या देवाल दर्शन करच्या खातीर ना भक्ताल संग घेवच्या खातीर ना कथा आयकुच्या खातीर आनी सगळ्या भक्तांमदीं आमी संघात मदीं जप करताचे. बाकी वेळा आमी घरा बसून आमगेले एकले जप करताचे आमी झुमावर बी ऑनलाईन करून आमी जप करता पण भक्ताल फिजिकल मेळना जप मेळना आमकां. तर त्याची अवसर आम्ही कार्तिक महिन्यात मेळटा आमकां की ने जपा ऍक्च्युली ने सकाळी उठून आम्ही जप केल्यार आणि जास्ती इंटेन्सिटी करून जप केल्यार सद्दां सकाळी उठून कोण सकाळी उठच्या जायना उठतले पण आता हे महिन्यात तुम्ही प्रत्यक्ष वेळ काढणार तुम्ही सकाळी जप केल्यार आमगेल हरिनाम प्रती रुची वाढता तशें तुमगेले जीवन चेंज जाता म्हणून हरिनाम प्रती रुची वाढल्यार आमगेले भावना चेंज जाता आमगेल भावना विकसित जाता आणि माइंड आमगेले आनीक एकदम स्ट्रॉंग जाता ಒಟ್ಟು तरेन आमगेले भक्तीत आमगे स्ट्रॉंग वाढता आमगेल पुरो लाईफ चेंज जाता म्हणून. सेकंड पॉइंट की आम्ही शास्त्र सद्दां वाचा सुरू करता आता वाचल्या आणि थोडे वेळ काढका कोणी वाचता असला तर थोडे वेळ काढून वाचका भगवद्गीता भागवतम आणि खंयची बी शास्त्र वाचल्यार ते आम्ही वेळ काढून वाचका म्हणून सद्दां वेळ काढून करका कार्तिक महिन्या भितर. आणि थर्ड वस्तू असा भागवतम क्लास आम्ही रेग्युलरली आयकना जाल्यार हे आम्ही रेग्युलरली आयकुका आणि नोट्स बरोवका कळ शिक्षण मेळ्ळें म्हणून आणि तशी पॉइंट्स भरून आम्ही कंपाईल करना एक फोल्डर करना तशी आम्ही तातूंत भितर बी आम्ही सुमार ओटू शिकचे आता आणि ते आमगेल जीवनात आमगेल दिस वी कॅन ट्राय टू प्रॅक्टिस इन अवर लाईफ आमच्या जीवनात आम्ही काल ना ऍक्च्युली तशी आमगेल भक्ती वाडूवका म्हणून ते भागवतम क्लास प्रती आमगे रुची वाडूवका ते बी एक अवसर आसा. आणि मंदिराक बी डोनेशन दिवका म्हणून त्याची गील जशें म्हणटात की एक लॅम्प ऑफरिंग लॅम्पा खातीर डोनेशन घेताचे दीपदान म्हणटाचे ते दीपदानाचे ऑफरिंग दिवका आमी ह्या महिन्यात आमगेल क्षमता अनुसार आमी डोनेशन बी दिवका मंदिरात भक्ताक मदत करका कोणाक जरूर असले तर चॅरिटी दिवका डोनेशन चॅरिटी दिवका म्हणून आणि सगळ्यात चांगले घी लॅम्प ऑफर करका सद्दां कशी बी करना मीन्स एक्च्युली घरात मंदिरात वचल्यार मंदिरात वचून सद्दां ऑफर करका म्हणून नाजाल्यार घरात ऑफर करका म्हणून. आणि प्रत्येक एक स्ट्रिक्टली फॉलो केल्यार न्ही आम्ही फक्त कृष्ण प्रसाद आम्ही ग्रहण करका म्हणून आणि कृष्ण प्रसादान भायर आनी खंयचीय वस्तू ग्रहण करचे ना तेन्ना माइंड शुद्ध उरता भावना शुद्ध उरता आमगेले आनी भायर जर आमी कल खाल्यार ऑफर केल्लेशे कल खाल्यार आमगेली भावना दूषित जाता तातूंत जप करता सकाळी पण आम्ही कल बी उलयतात कल पळयताचे तातूंत भावना दूषित जाता. प्रयत्न करता हे वतून खंयची वस्तू अनुकूल आसा भक्ती खातीर आणि खंयची वस्तू प्रतिकूल आसा त्या वटून स्वीकार करचे ना आणि अनुकूल त्याची स्वीकार करका म्हणून फक्त कृष्ण प्रसन्न घेवचे ग्रहण करचे ते प्रयत्न करका. आणि ब्रह्मचार्य प्रॅक्टीस करका आणि खंयची बी तरेन तुमकां दिसता की ने एक तपस्या करका कोणा दिसता की ह्या महिन्यात हांव एकदम जेवतलो क्षमता अनुसार की म्हाका जास्ती खावचे ना स्वीट खावचे ना ह्या महिन्या भितर अशी एक अशी तपस्या दवरता कोणा स्वीट गोड खावचे आकर्षण उरता आनी म्हळ्यार केन्ना हांव ते म्हाका त्रास जावका त्याची भितर हांव ग्रो जातलो म्हणून कळ्ळें तांकां स्वीट खावचे मन करता ते स्वीट खावचे ना ते एक ऑस्टेरिटी म्हणून जाता तशी केल्यार न्ही तर सगळे जास्ती वेळ त्याची वेळ तांणी भक्ती दिवका म्हणून खंयची भितर तपस्या तुमकां दिसता अनुकूल आसा हे हांव करचे जाता म्हणून हे म्हाका जास्ती त्रास जाता ते हांव ताजे वर प्रतिकूल उरता मीन्स वर्जीत करता ते हांव म्हगेल्या लायफांत हांव प्रॅक्टीस करून
उरतो म्हणून अशी तशी आमगेल्या क्षमतानुसार आम्ही तपस्या केल्यार आमगेले कार्तिक महिना बरेकन आम्ही एक एक क्षण असा एक एक मुवमेंट आम्ही रिलीज करका आम्ही आणि खंयची वस्तूने खेळमीने वेस्ट जावचे ना प्रयत्न करका अशी आम्ही कोणी परफेक्ट नाची पण आम्ही प्रयत्न करका की हे कार्तिक में फुल बेनिफिट घेवच्या खातीर भक्त रिलॅक्सेशन की आम्ही हियरिंग की देवाला जप करची की आणि मूड डेव्हलप करची की अशी तर ಒಟ್ಟು तरीकेन आम्ही मॉनिटर करना त्या वटून एनालाइज करना आम्ही फुल बेनिफिट घेवचे आता आणि मूड डेव्हलप करचे आता आणि तशें करून आम्ही कार्तिक महिना बरेकन आम्ही जावचे तशी वटलो का प्रार्थना करता आसा आमगेल भक्ती बरे जाव आणि भक्ती वाढू म्हणून ते प्रार्थना करता आसा हरे कृष्ण हरी हरी हरे कृष्ण प्रभू दंडवत प्रणाम हरी बोल चंद कोण विश्वंभर प्रभून किती चंद कोण तुमका हे कार्तिक मासाची इम्पॉर्टन्स सांगितलं असं त्यांनी सांगला तुमका की कसं पण एक सेव करा म्हणारी एक स्वीट खाण्याची की तसं कसं एक तपस करा श्रीमद भागवतम क्लास की भगवद्गीता क्लास की अटेंड या नोट्स बरे आता जे आणि ते अंडरस्टँड करा शास्त्र वजिया आणि हे कार्तिक मास व्हेरी इम्पॉर्टंट म्हणून सांगला आणि प्रभून सांगला कसं नाही शास्त्र वजनो कृष्ण प्रसाद खाई अशुद्ध जातं त्यांनी तुम्ही म्हणणं आणि तुम्ही कसं नाही एक कोरच्या देव तुमका एक मन दिता आणि डायरेक्शन दिता कल म्हळ्यार तुम्ही शुद्ध जाता ती कृष्ण प्रसाद मात्र खाऊ का म्हणून समगिला तो तशी आणि पुरा असोसिएशन घेया ती तुळशी आरती करा अशी प्रभून भरती विषय सांगेल असं भरती धन्यवाद प्रभू तुमका भारी लायक करून तुम्ही आम्ही इनॉग्रल फंक्शनान तो आमका आशीर्वाद दिले तुमका भरती धन्यवाद भगवत पुराण कोंकणी टीमा तुकुन हरे कृष्ण दंडवत प्रणाम प्रभू हरे कृष्ण हरे कृष्ण आता मी आಮೇಲೆ नेक्स्ट सेक्शन वचा नलकुबेर आणि मणिग्रीवा प्रेयर्स ते सांगू येता असं ती डॉक्टर कामाक्षी माताजी हरे कृष्ण माताजी तुम्ही स्टार्ट करीत हरे कृष्ण हरी बोल हरे कृष्ण सक्कड वैष्णवांक मिगल दंडवत प्रणाम सक्कडांक कार्तिक मासाचे हार्दिक शुभाशय आमगे सक्कडाले कार्तिक मास भरती लायक रीतीर जाव म्हणून सक्कड वैष्णवाले मागून घेतो हरे कृष्ण श्रीमद भागवतमाचे धानची स्कंदाचे धानची अध्यायाचे 29th श्लोकादिकुनु 38 श्लोका नळकुवर आणि मणिग्रीव हांनी सांगिले प्रार्थना कृष्ण कृष्ण महायोगिं स्वमाद्य पुरुष परः व्यक्तं इदं विश्वं रूपं ते ब्राह्मणा विदुः त्वमेक सर्वभूतानां देहास्वात्मेन्द्रियेश्वरः त्वमेव कालो भगवान् विष्णुरव्यय ईश्वरः त्वं महान् प्रकृति सूक्ष्मा रजसत्त्वतमोमयी त्वमेव पुरुषोऽध्यक्षः सर्वक्षेत्रविकारवेत् गृह्यमाणैस्त्वमग्राह्यो विकारैः प्रकृतेर्गुणैः कोन्विहारति विज्ञातुं प्राक्सिद्धं गुणसंवृतः तस्मै तुभ्यं भगवते वासुदेवाय वेधसे आत्मद्योता गुणैश्छन्ना महिम्ने ब्रह्मणे नमः यस्यावतार ज्ञायन्ते शरीरिणः तैस्तैरतुल्यातिशयैर्वीर्यैर्देहि स्वसङ्गतैः स भवान् सर्वलोकस्य भवाय विभवाय च अवतीर्णोंशभागेन साम्प्रतं पतिराशिषाम् नमः परमकल्याण नमः परममङ्गल वासुदेवाय शान्ताय यदूनां पतये नमः अनुजानीहि नौ भूमं तवानुचर किङ्करो दर्शनं नौ भगवत ऋषेरासीदनुग्रहात् वाणी गुणानुकथने श्रवणौ कथायां
वाणी गुणानुकथने श्रवणौ कथायाम् हस्तौ च कर्मसु मनस्तव पादयोर्नः स्मृत्यां शिरस्तव निवास जगत्प्रणामे दृष्टि सतां दर्शनेस्तु भवत्तनूनाम् हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा हरी बोल माताजी बारी चंदकोनो तुम्ही रगारी काही चुकीनाशी चंदकोन सांगितलंस एक लायक बिगिनिंग स्टार्ट केलंस तुम्ही ऑस्पिशियस हे डेन तो बारी ऑस्पिशियस लोकास नळकुवेरा आणि मणिग्रीवाले प्रेयर्स सांगितलंस बारी चंदकोनो थँक्यू सो मच माताजी हरे कृष्णा प्रणाम्स तुमका आता मी नेक्स्ट सेक्शन इम्पॉर्टंट सेक्शन वरच्या दामोदर आरती तशी दामोदर अष्टकम वरे सांगच्या सामील नेक्स्ट सेक्शन वरे 7 घंटे स्टार्ट जाता तो तशी आता आईचे इनॉग्रल फंक्शनचे फर्स्टचे दामोदर आरती करू कमी मध्यता सती हर ग्रेस अमल सीता माताजी हर ग्रेस नलिनी रुक्मिणी माताजी हर ग्रेस मथुरा माता देवकी माताजी आणि येता सती तांगेलो ठावरे किंचित मागेल सेवा करता तशींची आम्ही दामोदर अष्टक आज सांगू येता सती पूजा वेटकर माताजी हरे कृष्णा ओके गुरुजनाक फोकस केला सो वेटकर माताजी तुम्ही स्टार्ट करीत कीर्तन हरे कृष्णा प्रणाम्स हरे कृष्णा दामोदर अष्टकम सांगता हरे कृष्ण नमामीश्वरं सच्चिदानन्दरूपं लसत्कुण्डलं गोकुले व्रजमानम् यशोधावियूलकलाधवमानम् परामृष्टमत्यन्ततो धृत्यगोप्या रुदन्तं मुहुर्नेत्रयुगं कराम्भोजयुग्मेन सातङ्कनेत्रम् मुहुश्वासकं पात्रेरेकान्तकण्ठ स्थितग्रैवं दामोदरं भक्तिबद्धम् इति दृक्स्वलीलाम्बितानन्दकुण्डे स्वघोषं निमज्जन्तम् अज्ञापयन्तम् तदीयेषु तज्ञेषु भक्तैर्जितत्वम् पुनः प्रेमतस्तं शतावृत्तिवन्दे वरं देवमोक्षं न मोक्षावधिं वा न चन्यं व्रणेऽहं वरेशाद अपीहा इदं ते वपुर्नाथ गोपालबालम् सदा मे मनस्याविरस्तां किमन्ये इदं ते मुखाम्बुजम् अत्यन्तनीलैः वृतं कुन्तलैः स्निग्धरक्तैश्च गोप्या मोहश्चुम्बितं बिम्बरतं दरं मे मनस्याविरास्तामलं लक्षलाभैः नमो देवदामोदरनन्त विष्णो प्रसीद प्रभो दुःखजलाब्धिमग्नम् कृपादृष्टिवृष्ट्यातिदिनं बतानु ग्रहाणेष्मं दग्न्यश् अग्न्यम् इत्यक्षितृक्ष्यः कुबेरात्मजौ बद्ध मृतैत्वयत्वत् त्वया मोचितौ भक्तिभजौ कृतौ च तथा प्रेम भक्तिं स कामे प्रयच्छ न मोक्षे ग्रहो मेऽस्ति दामोदरेऽहम् नमस्ते स्तुधाम्ने सुप्रदीप्तिधाम्ने त्वदीयोदरायात विश्वस्य धाम्ने नमो राधिकायै त्वदीयै प्रियाय नमो नन्तलीलाय देवाय तुभ्यम्
नमो राधिकाय त्वदीये प्रियाय नमो नन्तलीलाय देवाय तुभ्यं हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे जय दामोदर की जय दादा दामोदर की जय हरे कृष्णा हरे कृष्णा माताजी, थँक्यू सो मच. भारी छंद कोण तुम्ही दामोदर अष्टकम सांगितलं असं. आणि मथुरा माता आणि अमला सीता माताजी आणि आमगेल्या दोघं जण सवय अनेक नलिनी रुक्मिणी माताजी आणि हेमापाई माताजी तुम्ही मरे भारतीपाई माताजी भारी छंद करून तुम्ही दामोदरला पुरा आमक दर्शन दिलेलं असं. भारी छंद करून तुम्ही लय आरती केलेलं असं. खुशी दल पळनो मथुरा माताजी कसं नाही तुम्ही सांगच्यास की आम्हाला सीता माताजी एक एक दोन सेंटेन्स सांगेत तुम्ही. हरे कृष्णा, आशीर्वाद दिया. कंटिन्युएशन ऑफ दामोदर अष्टक सांगता. जय राधा दामोदर राधा दामोदर राधे. जय राधा मदन मोहन राधा मदन मोहन राधे. जय राधा गोविंद राधा गोविंद राधे. जय राधा रमण राधा रमण राधे. जय राधा गोपीनाथ राधा गोपीनाथ राधे. जय राधा गिरिधारी राधा गिरिधारी राधे. जय राधे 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 श्री राधे. जय राधे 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 श्री राधे. निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल. निताय गौर हरि बोल. हरे कृष्णा. आधी गौरांग दर्शन प्रभुले कार्तिक मंथाचे हाऊ टू गेट द मूड ऑफ कार्तिक मंथ म्हणून लेक्चर ऐकलेली. तांतू सांगता असं गौरांग दर्शन प्रभू आमक मूड कशी म्हणल्यार खंय उत्सव खंय भक्ताल संघ खंय हरिनाम ते चलता असं त्या प्लेस इज गुड फॉर लिव्हिंग म्हणून सांगता असची. उत्सव तरी ना तरी जाल्ला रे आमका भक्ती आमगेले डेव्हलप करूक आमकां चान्स मेळना. उत्सव असल्यारीच आमकां उत्साह येता देवाल सेव करूक म्हणून म्हणता आशिल्लीची. सो ऑफकोर्स डिवोटीज साका प्रति दिवस उत्सवाची जाल्यार बट हे पुरा राधाष्टमी कृष्णाष्टमी नरसिंह जयंती कार्तिक म्हणतात उत्सवाची डेली उत्सव. सो डेली उत्सव डेली आम्ही एक दुसरे जनाल घरकड वचून सकाळाक दीपदान प्रोग्राम करचे उत्सव या बदलची आमके एक देवान दिलेली एक ऑपॉर्च्युनिटी म्हणून सांगता आशिल्लीची. सो हरे कृष्णा. हरे कृष्णा हरि बोल माताजी. मथुरा माता सगळं काम सर्वांक आशीर्वाद दिया माताजी. हरे कृष्ण. इम्पॉर्टंट. हरे हरे कृष्णा. कृष्णा दंडोत प्रणाम माताजी. हरे खुशी झाली कृष्णा. माताजी तुम्हाला आशीर्वचन ऐकून. आम्हाला सीता हरे- माताजी प्लीज तुम्ही उलया एक 5 निमिष उलया प्लीज. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सगळं कार्तिक महिन्यात खूप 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 कसं म्हणता अभिनंदन हो आमगेल बोनस महिने नव्या सगळं काका कोत असा हे महिन्यात एक जॉब केल्यारी 1000 टाइम्स मिळता. सो आमगेल क्युरियोसिटी अशी होता की मला अँक्शियसनेस माताजीन सांगितल्यावर फुल ऑफ उत्सव 1000 टाइम्स बेनिफिट मिळत खयी इतलं सेल खयी उरना
सो आम्ही मॅक्सिमम टू मॅक्सिमम हाचे एडवांटेज घेवका जितले नाव स्मरण करचे की कितले मंगला अटेंड करचे एक ते मिस जावचे ना तितले प्रयत्न करता आणि कितले रिडिंग हियरिंग असोसिएशन आणि दीपदानात आमगे टेम्पलांत आणि अशी कितले लोक तुम्ही नवीन लोक एंगेज करताची दीपदानातून म्हणून ते प्लेजिक काइंड ऑफ घेतील आसा सो आय रिक्वेस्ट ऑल ऑफ यू की तुम्ही पुरा तुमगे सगळे रिलेटिव्स फ्रेंड्साक सगळ्या दीपदान त्याचे इतले महत्व सांगले तुम्ही कितलं पाप केलेलं ना तितले की चड ते एक घी लॅम्पात तू शक्ती असा ह्या महिन्यात तू ऑफर केलेल्यान तू म्हणून असा तेन्ना सो इट्स नॉट की आम्ही पाप करते हत्ती स्नानावर नाही की आणि पाप करचे आणि वापस दीपदान करचे तशी नाही आम्ही इम्प्रूव्ह जावका प्युरिफाय करका म्हणले त्या उद्देशान आम्ही हे दीपदान करचे प्रयत्न करता आणि इयर बाय इयर आमगे हे खंयचे कृष्णा प्रती प्रेम आसा ते वाडोवचे आम्ही सगळ्या खातीर प्रे करया आणि म्हाका तुम्ही ब्लेसिंग दिया मथुरा माताजी म्हाका ब्लेसिंग दी की म्हगेले कृष्ण भक्ती सेवा खंयची आसा सो इट प्लीज डे बाय डे माताजी हरे कृष्णा आणि म्हाका एक ऑपॉर्च्युनिटी दिले बद्दल खूप खूप धन्यवाद हांगा हरे सगळं कृष्ण. वरिष्ठ लोक बशिल्ले आसाची हरे कृष्ण. तुम्ही वरिष्ठ माताजी, तुम्ही वरे वरिष्ठ, तुमगील आशीर्वाद वरे दाई मथुरा माताजी वरे आणि सखीचरण माताजी मुरलीधर चरण प्रभू आणि कोण पुरा सिनियर असा म्हणून गोतना म्हाका सो पुरा जण आशीर्वाद करा सर्वांक ह्या पटी ह्या महिना आमी गम्मतीर धूमधाम जावन कार्तिक मास आमी सेलिब्रेट करूया भगवत पुराण कोंकणी टिमाचे इतले छंद एक आमकां मंच तयार करून दिला तांगेले हे भगवत प्रवाह सेशन जाता असं मंडे वेडनेसडे आणि फ्रायडे आणि तांगे सॅटर्डे वरे आता प्रोग्राम चलता असं सो पुरा हंतू ताजे किना पुढे दामोदराले तुम्ही होस्ट करून खुशीरी देवाले एक देवाक इन्वाइट करा आमकां वरे देवाल दर्शन करचे आमकां वरे एक भाग्य दिया आणि श्रद्धेर भक्तीरी प्रभून तावळ सांगेन म्हणके तुळशी आरती करा आणि देवासन असं काही इस्कॉन टेम्पल असले थंय असोसिएट करा सिनियर डिवोटीस वाटतो ते हांव एक एनवट इंत वाजिल्ले तुम्ही क्रिस्टल एनॉलॉजीन तशिले तुम्ही क्रिस्टल सेस का म्हणून म्हळ्यार तुम्ही ते एक सिनियर डिवोटी लोट असताना तांगेल कसं एक असतं की तुम्ही नंतर रिफ्लेक्ट जावका तशी वरे तुम्ही प्युरिफाय जावका म्हणून सांगल्यार तुम्ही चांट करका तशी म्हणून न्हू तान तशी नाही सो आमकां म्हळ्यार आतां ते एक्झाम आसतना आमी ते वाजितना आमकां कळटा ओ कितले हांत एक महत्व आसा म्हणून न्हू सो आमी ते प्युरिफाय जाल्यार आमी ते केदान एक सिनियर डिवोटीस वाटतो आतां आमी नंतर कितले एक भगवत पुराण कोंकणीन कितले सिनियर डिवोटी आसता तांगेर एक तुकून आमकां आशिर्वाद मेळका म्हणून सांगला आमी ताका अर्हत आसका न्हू सो आमी फर्स्ट प्युरिफाय जावका ते तेदान आमकां ते मेळता तशी आणि प्रभून सांगलेले म्हणले कसं आध्यात्मिक आणि कसं एक तपस करा स्वीट दवो कसं सोडा तशी कसं पुणी तुमका सोडूदात की ते सोडा आणि कसं म्हणतानी तुम्ही देवाले कसं घी लॅम्प वरे तुम्ही एक धाकेलर देव ताका इक्त खाय तशी देवा प्रभून उडदा डाळी खावच्या नज जाऊ तितली प्रयत्न करा की उडदा डाळी कोण देवळा एसोसिएटेड असाचे तांकां गोतुरचे भाव चतुर्मासाचे कार्तिक म्हयने उडदा डाळ म्हळ्यार पोळ इडली खंयची आमगेले साऊथ इंडियन खंयची डिश आसा इवन फण्णां घालचे उडदा डाळी ह्या म्हयन्या एक अवॉइड करायची थोडशे एक कसं म्हणटा सांगा ऑस्टेरिटी सिंपल ऑस्टेरिटी त्याच्यात सुरुवात करायची एक महिना माताजी होय हो एक महिना नेक्स्ट पौर्णिमा पासून आता चातुर्मास चलता असं हे चारही मासांत आम्ही हे उडदा डाळी खायना ती सो ते एक ऑस्टेरिटी तुम्ही करून घेवेत उडदा डाळी सोडची इजी नव्हे तिथलं फण्णां घालना जाल्यार आणि इडली आणि पोळ करून जाल्यार तिथल्यांची तुम्ही रुला मग ते पुरा करून खावेत तशी आणि आम्हाला सीता माताजीन वरे सांगले मथुरा मातान वरे कितले आमकां टिप्स दिला इन्फॉर्मेशन दिला हे कार्तिक मास भारी आमकां देवक भरती देवाक प्रितीचे मास म्हणून सांगता ती आणि कसं नाही एक सान कसं नाही केल्या वरे ताजे एफेक्ट भरचे आसा आणि वैष्णव संग करा प्रसाद मात खाया म्हणून प्रभून सांगितलं असं तशी देवाक तुम्ही दिले मात प्रसाद खावचे ते एक गट्टी मन कोण करल तेन्ना आमी प्युरिफिकेशन जाता हांव सांगीन म्हणके हॉड्डल आमकां आशीर्वाद मेळका म्हळ्यार बरें आमी ताका अर्हत आसका तशी आनी जेवन सांगता ती शिक्षाष्टक म्हणून आसता ते वाजुका आणि कसं म्हणते ते गोपी गीता गोपी गीतम वे माताजी ओके आणि ते हाती ते कसं ते विसरले हवत गजेंद्र मोक्ष नो माताजी गजेंद्र मोक्ष वाजुका म्हणून सांगला पण हे मेन दामोदर अष्टकम आणि गोपी गीत खंयचे आसा ते मेन कार्तिक म्हयन्यात आमी म्हणोवचे आणि इकडे लास्ट 5 days केन्ना भस्म पंचकेत पळय तेन्ना भीष्म स्तुती खंयची आसा ते आमी
पळोवन म्हणे तो रिसाइट करेता लास्ट 5 days एकादशी ते पूर्णिमा पासून. ओके माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. थँक्यू सो मच फॉर सो मेनी टिप्स माताजी बहुत दिलेलं तुमका. आणि कसं म्हण सांगला हांगा ऑफरिंग आकाश आकाश दीप. हा ओके. हरी बोल. सो थँक्यू सो मच आम्हाला सीता माताजी आणि मथुरा माताजी आणि इवन हेमापाई माताजी तुम्ही मारे चंदकोन देवाक शृंगार केलेला असं आणि पूजा माताजी तुम चंदकोन यु नो अष्टकोन भाव म्हळ्या तिने. वय भारी चंदकोन सांगेल असं. हरी बोल. थँक्यू सो मच.